प्रेज दी लॉर्ड. देवाला धन्यवाद. आपल्या यूट्यूब चॅनलवर मी आपलं स्वागत करते. तर आज आपण सायंकाळची देवावरील श्रद्धासूचक प्रार्थना हे घेणार आहोत. चला आपण प्रार्थना करूयात. मुख्य गवयासाठी तंतुवाद्याच्या साथीने गावयाचे दाविदाचे स्तोत्र. हे माझ्या न्यायदाता देवा, मी तुझा धावा करीतो, तेव्हा माझे ऐक. मला तू पेचातून मोकळे केले आहे. माझ्यावर कृपा कर, माझी प्रार्थना ऐक. अहो मनुष्यांनो, माझ्या गौरवाची अप्रतिष्ठा कोठवर चालणार? तुम्हाला निरर्थक गोष्टी कोठवर आवडणार? तुम्ही लबाडीची कास कोठवर धरणार? तरी हे ध्यानात ठेवा की परमेश्वराने आपणासाठी भक्तिमान मनुष्य निवडून काढला आहे. मी परमेश्वराचा धावा करीन, तेव्हा तो माझे ऐकेल. त्याची भीती बाळगा, पाप करू नका. अंथरुणात पडल्या पडल्या आपल्या मनाशी विचार करा, स्तब्ध राहा, नीतिमत्वपूर्वक यज्ञ करा, परमेश्वरावर भाव ठेवा. आमचे कल्याण कोण करेल असे म्हणणारे पुष्कळ आहेत. हे परमेश्वरा, तू आपले मुखतेज आम्हावर पाड. धान्याची व द्राक्षरसाची समृद्धी झाली, म्हणजे लोकात जो आनंद होतो त्यापेक्षा अधिक आनंद तू माझ्या मनात उत्पन्न केला आहे. मी स्वस्थपणे पडून लागला झोपी जातो, कारण हे परमेश्वरा, तूच मला एकांतात निर्भय ठेवितोस. प्रभू येशूची कृपा, पवित्र आत्म्याची गोड सहभागिता तुम्हा सोबत राहो. आमीन.